संविधानाची वैशिष्ट्ये. आपल्या संविधानाचे वैशिष्ट्य बघत असताना आपल्या संविधानाचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे अधिकार विभागणी. आपल्या संविधानाने संघ सरकार व राज्य सरकार यामध्ये अधिकारांची विभागणी केलेली आहे. यासाठी सरकारने एक सूची निर्माण केलेली आहे. त्यामध्ये सर्वात पहिली सूची संघ सूची. या संघ सूचीमध्ये 97 विषयांचा समावेश आहे. या 97 विषयांवर कायदे करण्याचा अधिकार हा संघ शासनाला म्हणजेच केंद्र सरकारला असतो. आपली दुसरी सूची आहे राज्य सूची. या राज्य सूचीमध्ये 66 विषयांचा समावेश केलेला आहे. या 66 विषयांवर कायदे करण्याचा अधिकार हा राज्य सरकारला असतो. तर तिसरी सूची आहे समवर्ती सूची. यामध्ये 47 विषयांचा समावेश आहे. तर या समवर्ती सूचीतील विषयांवर कायदे करण्याचा अधिकार केंद्र शासन व राज्य शासन या दोघांना सुद्धा देण्यात आलेला आहे. जर एखादा नवीन विषय निर्माण झाला आणि त्या विषयांवर कायदा करायचा असेल तर तो कायदा करण्याचा अधिकार हा संघ शासनाला असतो. त्यालाच शेषाधिकार असे सुद्धा म्हणतात. तर आता आपण संघ शासनाकडील विषय कोणकोणते आहेत ते पाहूया. संघ शासनाकडे संरक्षण, परराष्ट्र व्यवहार, युद्ध व शांतता, चलन व्यवस्था व आंतरराष्ट्रीय व्यापार हे विषय देण्यात आलेले आहेत. तर राज्य शासनाकडील विषय यामध्ये शेती, कायदा व सुव्यवस्था, स्थानिक प्रशासन, आरोग्य व तुरुंग प्रशासन या विषयांचा समावेश आहे. तसेच दोन्ही शासनाकडे असणारे विषय यामध्ये रोजगार, पर्यावरण, आर्थिक व सामाजिक नियोजन, व्यक्तिगत कायदा आणि शिक्षण या विषयांचा समावेश आहे. आपण मागील पाठांमध्ये संविधानाची ओळख करून घेतली. आपण संविधान निर्मितीसाठी किती कालावधी लागला, संविधान निर्मितीसाठी कोणी कोणी प्रयत्न केले, कोणत्या प्रकारची समिती स्थापन करण्यात आली होती या सर्व गोष्टींचा आपण अभ्यास केला. तसेच आपण आपल्या संविधानाच्या उद्देशिकेचा पण अभ्यास केला. या उद्देशिकेत नमूद असलेले ज्या संज्ञा आहेत जसं सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य या संज्ञांचा आपण अभ्यास केला. आपल्या या संविधानाच्या उद्देशिकेत जी उद्दिष्टे दिली आहे तीच उद्दिष्टे आपल्या संविधानाची वैशिष्ट्य सुद्धा आहे. तर मग या पाठामध्ये आता आपण संविधानाची आणखी काही वैशिष्ट्ये जी आहे ती आता आपण अभ्यासणार आहोत.